मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ರಾಮಚಂದ್ರ ಭಟ್ ಹಾಗೆಯೇ 60 ಸಂವತ್ಸರ षष्टब्दी वर्ष परिपूर्ण जल निमित्तानं ताणे एक धार्मिक कृत्य तानं आयोजन करून घेतलंय। कालच्या दिवसाक धन्वंतरी आणि लघुविष्णू हवनाक संबंध पाविल्या पारायण इत्यादी कोरनू आईच्या दिवसाक ते पारायण केले तसले धन्वंतरी मंत्राचे आणि पवमानाचे एक हवन आईच्या दिवसाक ताने दवरून घेतले आणि संध्याकालीन समयाचेरी स्वामेल हांगा आगमन जाऊ का म्हणून गेनू तो कुमटा तुलेन आमगेल फाट लागत असा। ते बहुशा तो फाट लागचे कारण अशें आमकां दिसताले की तो रामाल उपासकू आणि हांगा राम कशी की म्हणल्यार सम बिल्ड आनी बाण घेवन घेवन राबिल्ल आसा, युद्धाक सन्नद्ध जावन घेवन राबिल्ल आसा। ताणें कुमटा सोडलो, बाण आमकां सोडिल्लो ना। लास्ट खंय पर्यंत येवन पावले, भटकळ येवन पावले कितें म्हळ्यार तितलो फाट लागला तो कुमटा जाले नंतर आमी सांगले समय पळोवन सांगता म्हणून। नेक्स्ट डे फोनाक गेले, स्वामी केन्ना डेट दिले म्हणून। आमगेले कुमटा आमगेले वास्तव आशिल्ले ऑक्टोबर 26 ऑक्टोबर 26 तुलेन नोव्हेंबर पर्यंत आशिल्ले। हांगेले कार्यक्रम डिसेंबरांत आसा। आमी ऑक्टोबरा लागीं कुमटा पाविल्ले। तेन्ना तुलेन आमगेले वैदिक मठा वैदिकाक फोन मेसेज स्वामीन कसन सांगले, खंयची डेट दिले, केन्ना येताची, कसन करताची, आमी डेट दितानाची। आनी मस्तीतले वैदिकांक विचार तो एक विचारता आसा कसन सांगता म्हणून सांग म्हळें। कडेरी पयर वेंकटापूर आयले आनी परतून तांणी हें केलें, आग्रह केले की स्वामीन येवं का म्हणून। आमगेले मना आलोचन आशिल्लें कशी एक वारान आमी भटकळा पावताची, तेन्ना जेवो थंय लागीं जाता वचून येवया म्हूण। किंतु ताणें मस्त ताणें अभिमानपूर्वक ताणें स्वामीक विचारलें। हाजे पयले 2 पंथा स्वामी हांगा आयलेच। आमगेले परमगुरू स्वामेल हांगा आगमन जालें 1961 तशीच आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामेल आगमन जालें 1987 आनी 2012 किंतु ते दोनी कार्यक्रम देवाक एक संबंध पाविल्ले आशिल्ले। 1961 परमगुरू स्वामी केन्ना आयले तेन्ना सोमवार एक भजनाचे कार्यक्रम प्रति सोमवार रघुनाथ देवस्थानाचे प्राकारांतू भजना महोत्सव। कडेरी तदनंतर 87 स्वामेल हांगा आगमन जालें तेन्ना लघु विष्णू हवन शतक कलशाभिषेक इत्यादीक गांतून घेतिल्ले, तेही देवाक आशिल्ले। भजन तेही देवाक आशिल्ले। 2012 तेन्ना आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामेल हांगा आगमन जालें। 50 वर्षाचे एक भजनाचे महोत्सव सोमवार दिवसू प्रति सोमवाराक भजनाचे कसन ते आरंभ जाले 1961 ते 2012 50 वर्ष जाले। ते कार्यक्रमाक आयले तेन्ना रघुनाथ देवाक हांगा भांगराचे किरीट समर्पण केले। उठूची देवाक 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 केले। किंतु आमकां एक दिसले की 2 स्वाम्यान देवा कितें मस्त केले, आतां एक रामचंद्रा कितें तरी कसन तरी एक करका। उठूची म्हालगड स्वामी आयले, परमगुरू स्वामी आयले,
रामदेवा कसं नाही केलंय किंतु आजी स्वामेक तागेले एक कार्यक्रमाक षष्टब्दी कार्यक्रमाक स्वामेक एक येऊचक एक अवकाश मिळे तन्निमित्तानं भटकळांतू पेंटेन तशील तसले अनेक देवस्थानांतू ते रघुनाथ देवस्थानाला प्रथम भेट घेऊ तसला अवकाश मिळाले आणि आज सर्व लोकांक गोत असा की अयोध्यांतूची आमगेल प्रभू रामचंद्र देव विराजमान जाता जानेवारी 22 तारीखाक एक महिना पहिले आम्ही हांगा रघुनाथ देवालय दर्शन घेवच्याक हांगा येऊन पावले आणि 7 दिवसान आम्ही परतून ह्याची भटकळ गावांक आम्ही येऊन पावताची आणि तो आमका संतोष असा की रामचंद्र भट्ट हागेला आम्ही वैदिक वृत्ती ताणे चलोवन घेवन आयलो तांकां भटमास्टर कुटुंब म्हणून घेवन तांकां एक बिरूद आसा म्हळ्यार आपूच तशी तांकां कित्याक की म्हळ्यार तागेलो बापूसू म्हळ्यार शिक्षण करता आशिल्ल्या निमित्तान शिकयता आशिल्ल्या निमित्तान तें नांव तांकां पडलें आसा भटमास्टर म्हणून घेवन अशें आसतना आयच्या दिवसाक तागेले एक षष्टब्दी पुर्ती कार्यक्रम आमगेल्यान तूं अनेक हे मनुष्य जन्म प्राप्त जावका जाल्यार मस्तितले एक पुण्य जावका आमगेल्यान तूं सांगतानाच्या श्लोकांत बरयताना दुर्लभम मानुषम जन्म म्हणून सांगिल्लें आसा मनुष्य जन्म दुर्लभ म्हणून सांगलें आता पळया तुमकां अनेक क्रिमी कीट पशु पक्षी मस्तितले दिसतात किंतु तांकां मनुष्य जन्म केन्ना प्राप्त जाता तांकांय गोत ना आनी आमकांय गोत ना किंतु आमकां मनुष्य जन्म प्राप्त जाले आता मनुष्य जन्म प्राप्त जाले आता मनुष्य जन्म प्राप्त जाले म्हळ्यार आयुष्य कितलें आमकां गोत ना आता षष्टब्दी पुर्ती कार्यक्रम करका म्हळ्यार 60 वर्ष जावका आता 60 वर्ष आमगेल भाग्यान तूं बरेले की ना तें आमकां गोत ना 50 वर्षांतल्यान चालू जाता वैष्णवी शांती उग्ररथ शांती इत्यादी चाल जाता वता किंतु आज आमकां एक संतोष कसन की म्हळ्यार एक वैदिक जावन एक्चुअली षष्टब्दी पुर्ती कसन करता की म्हळ्यार उग्ररथ शांती करताची किंतु ताणे कसन केलें की म्हळ्यार देवाल संप्रीती कितीरी लघु विष्णू आणि धन्वंतरी हवन ताणे केलें म्हळ्यार तागेले आरोग्या बद्दल तागेले कितेर ताणे चड विचारलें ना ताणे तागेले षष्टब्दी पुर्तीक देवाल बद्दल ताणे चिंतन केल्लें आसा आम्ही कसं करताच की म्हळ्यार आमगेल बद्दल आम्ही चिंतन करताच की 60 वर्ष जाले आनी थोडे आयुष्य जावक हां धन्वंतरी हवन केल्ले निमित्तान आयुर्दाय मिळता किंतु विष्णूला आराधन करून ते एक अवकाश मिळता उग्ररथ हंतू आम्ही अनेक देवाक आनी आपून गेनू ना जाल्यार कल्पांत जीवन म्हळ्यार सप्त चिरजीविना हानी आसाची तांगेल आनी उठू स्मरण करताच मुखार आमकां भविष्यांतू मस्तितलं आरोग्य मेळका आरोग्य मेळून घेवन आमगेले मुखावेल जीवन म्हळ्यार स्वार्थ आपल्याला एक स्वार्थ आसा किंतु ताणे उग्ररथ शांती हे त्यांनी करनाशिची देवालेची संप्रीती कितेरी ताणे लघु विष्णू हवन आणि धन्वंतरी महायाग ताणे हे केल्लें आसा खाली तागेल बद्दल मात्र आलोचन केलें ना ताणे खंयच्या देवाक उपासन केलें त्या देवाक वैकेच ताणे तितले प्राशस्त दिवन गेनू ताणे रजत कवच ही रजत प्रभावळी वैकेची देवाक समर्पण करून दिले हे एक शुभ संदर्भाचेर आमगेलांतू एक शांती हवन होम करचे कारण कसने तरी एक कारण उरल्यार मात्र मनुष्य प्रवृत्त करता कसने कारण ना जाल्यार मनुष्य प्रवृत्तीक घेना कसने तरी एक सान कारण असल्यार मात्र मनुष्य कसने तरी करचेक प्रयत्नशील जाता आता कसने तरी तुमका पोट्टा भूक लागल्यार तुम्ही उदक पिवचेक प्रवृत्त जाताच कारण कसने उदक पिवचेक पोटाक एक ताण लागला तुमका कसने तरी एक खाण खाताची कित्याक खाण खाता आसाची पोटा भूक लागल्या सो खावचेक कारण कसने भूकी सो कसने तरी एक कार्य करका जाल्यार ताजे मागची एक कारण उरता तशीची एक होम हवन शांती हे नी करका म्हळ्यार ते केल्ले निमित्तान कसन मेळता कारण कसने करचे कारण कसने ते केल्ले निमित्तान कसकी एक आमकां प्रयोजन जाता आता
पोटा भूक लागले म्हणून तुम्ही कसन खाले, कसन की खाण खाले, ते खाण खाली निमित्तान कसन झाले पोट भरले. सो खाऊचे कारण कसं नाही भूकी, आणि खालील खाणा निमित्तान कसन झाले तुमका संतृप्ती मिळे. सो संतृप्ती जाऊ का मळे किती री तुम्ही खाण खाले, आणि त्या खाण खाऊचे प्रेरक कसन झाले पोटा भूकी आयले. तशीची आता आमकाही कसने तरी बर जाऊ का, आमकाही खंचेची उपद्रव कसनेच आमक यानाशी उरका जलरी होम हवन शांती इत्यादी आमक सांगितलं असा. थंय सांगताना अस्त्रप्रहाराणां कवचं भवति वारकं तथा दैवोपघातानां शांतिर्भवति वारणम म्हणून सांगितलं असा. आता कोणीतरी एक युद्ध असा, आमगेले एक पक्ष शत्रू पक्ष, शत्रू पक्षानं बाण आणि सोडले, एक बाण सोडले. तुम्ही रक्षण कशी करून घेताची, कसं करून घेता तुम्ही, शरीराक तुम्ही कवच घालून घेता की ना, एक मेटल आर्मरी कसं नाही तरी घालून घेता तुम्ही. ते कवच घालून घेतले निमित्तान कसं जाता, ताण कितलेही बाण सोडले री तुमगेल शरीराक लागना, अर्थात तुमगेले रक्षण जाता. सो रक्षण एक कसन एक वस्तू असते, कवच म्हणले एक वस्तू असा. तागेल बाण की तागेल कसनेची एक शस्त्र प्रहार केले री तुमका रक्षण कसं करता, ते कवच तुमका रक्षण करता. अर्थात तागेल्या शस्त्राक आणि शरीरामध्ये आशील तसले रक्षण जाऊ तसले वस्तू मुळे कसं नाही ते कवच. हे युद्धांत झाले, किंतु आमगेल जीवनांतू अनेक रीतीचे त्रास असा, आध्यात्मिक आधी भौतिक असले अनेक रीतीचे तापत्रय आणि असत. त्या तापत्रयातून रक्षण कशी करचे, दैवोपघात देवाले की अनेक दैव कसने तरी असा, तांगेल निमित्तान कसने तरी आमचेरी उपटल कसने आयले री ताज्यान रक्षण कशी करचे. कवच घालून घेतले री जतवे, एक फाले खंचे तरी एक कवच घालून घेतले री तागे कडच्यान हे याना त्या याना म्हणून सांगचे जतवे ना. सो त्यान रक्षण कोण करता, तत्कुन दैवोपघातानां तथा दैवोपघातानां शांतिर्भवति वारणम म्हणून सांगितलं. जर शांती होम हवन इत्यादी केलं म्हणल्यारी कसने आधिभौतिक आधिदैविक आध्यात्मिक कसनेची तापत्रय विध कसन असा, ते कसनेची तुमका बाध करना, तुमक रक्षण करता म्हणून सांगितलं असं. कोणाक स्वतः काही करता, कुटुंबाकही संपूर्ण रक्षण करता. म्हणजे कितीरीची आम्ही होम शांती परिहार इत्यादिक सांगितलं असा. खंचेची दैवोपघात जायनाशीची आमगेल कुटुंबाचे रक्षण जाऊ का, मागेल स्वतःचे रक्षण जाऊ का, आमगेल चौडूमाले चरड बाळाला रक्षण जाऊ का, मळ कितीरीची असले होम हवन इत्यादी आम्ही करताची. आता आम्ही तुमक सांगले हे हवन करचे एक कारण कसन कारण की दैवोपघात कसने जायनाशी उर कामळ कितीरीची आम्ही होम हवन करताची. त्या होम हवन केल्या निमित्तान त्याचीच आमगेले रक्षण करता. होम हवन केल्या निमित्तानं कशी तागेल बाण आणि मनुष्याल शरीरामध्ये कवच कशी रक्षण करता, तशी दैवोपघात आणि आमगेल शरीरामध्ये हे कसं तुम्ही शांती हवन केलं असा त्याची बॅरिकेड, ते शांती इत्यादी केल्या निमित्तानं खंचेही दैवोपघात आमचेरी जायनाशीची आमक रक्षण करता. इवन जाल्ल्यार वैकेची सान प्रमाणाचे हे करता. हात वच्चे खाली बोट वत्ता म्हणून सांगता पडे, तशी देव रक्षण करून आमक पार करून दिता. आता आम्ही सांगले की मनुष्य जन्म दुर्लभ असले, दुर्लभ जल तसले मानुष जन्म. तंतु मनुष्य जन्मांतू एक ब्राह्मण जाऊन गेनो जन्म घेऊचे, त्या ब्राह्मणांतू वैष्णव कुलांतू जन्म घेऊचे, त्याची वैष्णव कुलांतू जीएसबी समाजांत जन्म घेऊचे, जीएसबी समाजान नाहीशी भटकळांत जन्म घेऊचे. हे अत्यंत अप्रूपाचे अवकाश उठू लोकांक मेळना. हे भटकळ हक्का वृत्तपुर म्हणून सांगताची. भटकळाक पहिले
वृत्तपुर म्हणून सांगताची सर्कल असे जर वैर तुला ना पळयल्यारी वृत्तपुर म्हणून एक सांगचित असेल एक नामाभिधान असा कितेक की म्हळ्यारी ह्या भटकळाचे एक विशिष्ट कसन की म्हळ्यारी की संपूर्ण वृत्त संपूर्ण हे भटकळ परिसर मुख्य प्राणान रक्षण करून दवरिल असा तुम्ही आम्ही कितल दिश म्हणताची 8 दिशा म्हणताची 4 प्रमुख 4 उपदिक्क म्हणताची आणि 8ही दिशेंतू एक ना जाल्यार एक तुमका हनुमंत दिसता आणि 8 दिशेंतू हनुमंत आशिल्ल्या निमित्तानं तसल भटकळांतू जन्म घेतिले सर्व लोक पुण्य मळे आणि आमक खुशी असा की आमगेल इंदिराकांत तीर्थ स्वामेल गांव वैके भटकळ आणि आमगेल वैके भटकळ त्या निमित्तानं आमगेले भटकळ मुख्य प्राण देवाले गोत असा मुख्य प्राणू रामालो महाभक्तू आणि महासेवकू जावन घेन आशिल्लो तसलो मुख्य प्राणू तोचीची भटकळ रक्षण करचेक बशील असा कसने जावो कितें जावो भटकळा खंयचेय रितीरी अनाहूत जायन अशी रक्षण करता असेल जबाबदारी मुख्य प्राणाक दिल्ल असा आजी त्या निमित्तानं आम्ही भटकळाक येवचेक एक अवकाश मेळ्ळे असं दुर्लभ जालें तसले मानुष जन्म सर्व लोकांना एक लक्षांत दवरून घेवका कसन की म्हळ्यारी की आम्ही जन्मा येवचकिंता पयले 5 विषय हे गर्भांत असतानाची निश्चय जाले 5 विषय हे गर्भांत असतानाची ते चरडू गर्भांत असतानाची ते हे 5 विषय निश्चय जाल्लो आसा आयुः कर्म च वित्तंच विद्या निधनमेव च पंचैतानि हि सृज्यन्ते गर्भस्तस्यैव देहिनः म्हणून एक सांगिल तसल वाक्य आयुः कर्म वित्त विद्या आणि निधन हे 5 आयु म्हळ्यार आयुष्य हे चरडाक आयुष्य कितलं उरता कर्म हो कसकसने कर्म करता आयुः कर्मच्या वित्त वित्त म्हळ्यार कितले पैसे जोडता विद्या कितले हो शिक्षण घेता आणि मरण निधन हे 5 विषय गर्भा भितर असतानाची निश्चय जाले हाका कितलं आयुष्य प्राप्त जाता हो कितले पर्यंत शिक्षण घेता हागेल मरण केन्ना जाता हो कितले पैसे जोडता हो कसन कर्म करता हाका कसन उद्योग मेळता हे 5 विषय तेन्ना ठरिल असा आम्ही चेंज करचेक जायना प्रकृती ते संदर्भारी ते उठूची आमकां वाट दाखवून दिता आम्ही लेखताची की हांव हे जातालो नाजाल्यार सान आसतना ताका दिसता की हांव इंजिनियरींग करतालो ना हांग करतालो कडे लास्ट वचून तो बँका पावता ना तो आनी कसकी B.Com की M.Com की आनी कसकी करता कडे पळयल्यार व्यार करचे बशेल उरता सो ते ताण निश्चय करचेक जायना ताणें लेखील उरता हांव हे जातालो अशें जाता आमी वैके लेखील ना आमी आमच्या स्वप्नांतू लेखील ना असल एक परिस्थिती येता म्हणून आमी लेखिले विंगड कडे जाल्लिले विंगड कितें की म्हळ्यार पयले बरोवन दवरले की हे एक संदर्भ येता किंतु प्रकृती समय संदर्भ ते वाट दाखवून दिता की तुमगेले कर्म हेचीची तुम्ही हेची शिका फाल्याक आणि तुमगेले इतले आयुर्दाय आणि तुमका मरणा संदर्भ हेचीची म्हणून पहिले निश्चय करून दवरलेलो आसा आमी तंतू कसने बदल करचेक आमगेले एक जायना तेतकून सर्व लोकांना आलोचन करका की हे 5 विषय आम्ही लेखताले कसन मरे अशी जाले हांव हे शिक्का म्हणून अशी जालो तू शिक्का शिके न्ही तुगेले हांतूची ललाट रेखन तू पहिलेची गर्भांत असतानाची निश्चय जाले की तू इतले जोडता असले कर्म करता हे संदर्भारी तुका मरण येता अशी तुगेले इतले तुगेले आयुर्दाय म्हणून निश्चय कोण घेवन दवरिल्लो आसा त्या निमित्तानं आम्ही कसने कर्म करचे असल्यारी निस्वार्थ कर्म करका म्हण किती ताकाची आम्ही उठू स्वार्था किती करत उरले री कसने आमकां प्रयोजन आम्ही केन्नाही निस्वार्थ भावनेनं कर्म करका म्हणून सांगिल्लें आसा तेतकून रामचंद्र भट्ट ताणेही
आपल्याला षष्टब्दी पूर्तीक सर्व लोकांकडचे म्हणजे उग्ररथ शांतीची उग्ररथ शांती करचे किंतु ताणे त्या विषय नाका मागेल कितीर नाका म्हणून ताण देवाल संप्रीती कितीर निस्वार्थ कितीरी लघु विष्णू हवन केले आणि लघु विष्णू हवन केल्या निमित्तानंही पुण्य असा धन्वंतरी हवन केल्या निमित्तान वैके पुण्य असा आणि खाली ताक मात्रनी हवन ताण केलं उरताले किंतु ते हवनांतू आमगेल भटकळ समाजाचे सर्व लोकही सहकार केल्या निमित्तान तंतु थोडे श्रेय तुमक वैकेची प्राप्त जाता आणि तो आईचे दिवसाक ताणे सभक्तीपूर्वक जावन रामचंद्र भट्ट आणि तांगेले कुटुंबियांनी अत्यंत श्रद्धा भक्तीपूर्वक जाऊन स्वाम्याक आमंत्रण दिवन आताही आईल त्यांना देवस्थानांत योग्य रीतीरी मठा परंपरेक समजाव तशी ताणे गौरव स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो विशेष जाऊन रामचंद्र भट्ट तशी तागेले कुटुंबीय आज तका 60 वर्षाचे एक मुक्ताय जाऊन गेलो मुकाबिले संवत्सर चक्र आरंभ जाता 60 वर्षाचे एक संवत्सर चक्र परिपूर्ण जाऊन गेलो द्वितीय संवत्सर चक्र तगेला आरंभ जाता मुकाबिले भविष्यात जीवनांत वैकेची प्रभू रामचंद्र देवालय अशी करत तशी निस्वार्थ काम करतशी सर्वही आमगेल भटकळ समाजाचे सर्व लोकांक घेऊन गेलो तांगेल वटू ताणे अशीची वैदिक वृत्ती ताणे भविष्यांत बरे रीतीर कोण गेलो ताण केलेली वैदिक वृत्तीनं आमगेले यजमान वर्गांकही बर जाऊ तशी ताका देव अनुग्रह करो आणि तागे कुटुंबाकही अनुग्रह करो आणि ताका सहकार केल तसले तागेले इष्ट आपतेष्टू मस्त लोक आज हंग आईल असाची तशीच भटकळ पेंटेचे 10 जण आयल्याची आडಳಿತ मंडळीची आयले आणि स्वामेल भक्त आज सर्व लोकांग उपस्थिती असाची सर्व लोकांग तांनी करत असले उद्योग व्यवसाय तांगेल घरांतू तांगेल नित्य जीवनांतू देवालय आणि गुरुले आशीर्वाद प्राप्त जावो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाचे मी मंगल गणिताची श्रीकृष्णार्पणमस्तु.